जिजाबाई यांनी छत्रपती शिवाजी महाराजाक घडयलो। राजमाता जिजाबाई सगळ्यांच्या शिवाजीच्या मनात एक जे राष्ट्रप्रेम धर्मप्रेम निर्माण केले आणि त्याच्याच खातीर फुडें वचून छत्रपती शिवाजी महाराजान हिंदू साम्राज्य उभे केले आणि हे राष्ट्रभावना हे राष्ट्रप्रेम जिजाबाई माता यांच्यानी सगळ्यांच्या मदी प्रेम केले आसा तिचीच याद म्हणून हे दुर्गामाता दौडाचे आम्ही आयोजन केले असतात। सबंद भारतभर महाराष्ट्र गोवा असे वेगवेगळ्या भागांत असे दुर्गामाता दौडाचे आयोजन केले आसा। त्याचो एकूच उद्देश म्हणजे जी आमची युवती आसात जी आमची भुरगीं आसात बायलां आसात त्यांच्या मध्ये एक जागृती निर्माण जावपाक जाय। आम्ही सगळीकडे म्हणटा वुमन एम्पावरमेंट आयज आमकां हे सगळे शब्द एकदम कॉमन दिसतात वुमन एम्पावरमेंट, पण खरे वुमन एम्पावरमेंट त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात जिजाबाईन स्टार्ट केल्ले आणि त्याचे सगळे श्रेय आमचे राजमाता जिजाबाईक वयता आणि तेजोच तो भाग म्हणून आम्ही हे दुर्गामाता दौडाचे आयोजन केल्ले आसा।